छत्रपती शिवाजी महाराजांचा। 19 नोव्हेंबर 1667ला छत्रपती शिवाजी महाराजांचा चरणस्पर्श गोव्यातील कोलवाळ या गावी सर्वप्रथम लागला आणि इथून खऱ्या अर्थानं गोमंतकाच्या इतिहासाला एक नवं क्रांतिकारक वळण मिळालं। आणि म्हणून गोमंतक मराठी अकादमीने असा एक विचार केला की छत्रपती शिवाजी महाराजांच्या आगमनाला हे जे 350वं वर्ष जे सुरू होतं आहे त्यानिमित्तानं वर्षभर कार्यक्रम करावेत। त्याचा प्रारंभ म्हणून 18 आणि 19 आज आणि उद्या असं साखळी येथे रवींद्र मंदिरामध्ये शिवाजी महाराजांचं चरित्र संमेलन शिवगोमंत गाथा या ठिकाणी संपन्न होते आहे। त्याचा प्रारंभ आज या ठिकाणी शिवगोमंत रथयात्रा कोलवाळ गावामध्ये सुरू झालेली आहे। आज दुपारी 4 वाजता रवींद्र भवनामध्ये उद्घाटन होणार आहे। या उद्घाटन सोहळ्याला मुख्यमंत्री, सभापती आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे 13वावे वंशज श्रीमंत संभाजीराजे छत्रपती हे खास उपस्थित राहणार आहेत उद्घाटक म्हणून। त्यांचं पहिलं आगमन कोलवाळ गावात झालं। कोलवाळ गावात आल्यानंतर आमचे कोलवाळचे रहिवासी देसाई आणि लाट म्हणून त्यांचं सहकार्य मिळालं। त्यांचं वास्तव्य सेंट मायकल फोर्टमध्ये 2 दिवस राहिले आणि इकडे राहून त्यांनी जो अन्याय झाला त्यावेळेला तो परत दूर करून ते लहान वयात असताना आणि त्यांच्याकडे साधन सुविधा आत्ताच्या तशी नसतानासुद्धा ते लगेच 2 दिवसात गेले आणि हे आमचे कोलवाळ गावचे भाग्य आहे।